सगळ्यात आनंदाचा दिवस आहे आणि राज्यघटनेचा विजय आहे असं म्हटलं तर हरकत नाही। देशाच्या 75व्या स्वातंत्र्य दिनी एवढा मोठा आनंदाचा दिवस आज आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी या देशाची राज्यघटना लिहिली, या राज्यघटनेमध्ये शेवटचा घटक दलित, वंचित, आदिवासी यांना न्याय देण्याचा जो त्यांचा मोठा प्रयत्न होता, त्या प्रयत्नाला, त्या राज्यघटनेला धरून त्या पद्धतीने शेवटचा घटक म्हणून एका आमच्या महिलेला, आदिवासी महिलेला न्याय देण्याचं काम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केलं। आणि निश्चितच आमच्या प्रत्येक महिलेला, आदिवासी महिलाच काय, आम्हाला सगळ्यांना एक आनंद झाला आहे की खूप मोठा विश्वास या निमित्ताने माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी दाखवला आणि गौरवाची गोष्ट आहे। जगात एक चांगला मेसेज गेला या निमित्ताने की भारतामध्ये एवढ्या मोठ्या लोकशाही देशामध्ये एका आदिवासी महिलेला एवढ्या मोठ्या पदावर, राष्ट्रपती पदाच्या पदावर काम करण्याची संधी मिळाली। या निमित्ताने निश्चितच आमच्या दीन, दलित, आदिवासी, सामान्य, गोर, गरीब प्रत्येक माणसाला, शेवटच्या व्यक्तीला आनंद झालेला आहे की निश्चितच पंतप्रधान माननीय मोदी साहेबांचे आभार तर आहेतच। या निमित्ताने आम्ही सगळ्या माता भगिनी आभार तर मानतोच आहोत, परंतु देशाच्या पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, तो निश्चितच त्या विचारांनी प्रेरित होऊन या देशाचं काम चालू आहे। आणि म्हणून निश्चित देशातच नाही तर जगात एक मेसेज गेलेला आहे की कोणत्या समाजात माणूस जन्माला येतं, कोणत्या जाती धर्मात माणूस जन्माला येतं, त्यापेक्षा त्या व्यक्तीमध्ये जर का काही निश्चित गट्स असतील, गुण असतील आणि समाजसेवेचा, देशसेवेचा एक भाव असेल तर त्या भाव जो आहे त्याला न्याय देण्याचा, त्या विचारांना न्याय देण्याचं काम या द्रौपदीताई मुर्मू या देशाच्या राष्ट्रपती ज्या आदिवासी महिला झाल्यात त्या निमित्ताने मिळालेला आहे न्याय, असं या निमित्ताने मला सांगायचं। त्यामुळे एक वेगळा जल्लोष, एक वेगळा उत्साह आमच्या आदिवासी सगळ्या महिलांमध्ये आलेला आहे आणि उत्साहाने आम्ही त्यांचं एक सत्कार केला आहे की जणू काही त्यांच्या प्रातिनिधिक स्वरूपात आमच्या या आदिवासी भगिनी आहेत। त्यांना सोबत घेऊन, त्यांना साथ घेऊन आमचाही राजकीय इथला कामकाज चालतं कायमच। महिला स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून आमच्या ह्या सगळ्या माता भगिनी खूप सक्षम पद्धतीने आपलं काम करत आहे। समाजकारण असेल, राजकारण असेल, शेवटच्या व्यक्तीचा उद्धार असेल, काही काम करण्याच्या माध्यमातून तो करण्याचं काम या सगळ्या भगिनी आमच्या निश्चित करतील। एक प्रेरणास्थान म्हणून आम्ही सगळ्या महिला द्रौपदीताई मुर्मू राष्ट्रपती यांच्याकडे पाहत आहोत, एवढंच या निमित्ताने सांगते। आणि सगळ्यांच्याच वतीने देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि नतमस्तक होते। धन्यवाद।